आज आपण दिवाळी विशेष मध्ये कोल्हापुरी मस्त झणझणीत आणि कुरकुरीत भडंग बनवणार आहोत। तर इथे मी कोल्हापुरी भडंग करण्यासाठी भडंग मुरमुरे घेतलेले आहेत। दुकानामध्ये तुम्ही भडंग मुरमुरे, कोल्हापुरी मुरमुरे जरी म्हटलं तरी तुम्हाला हे मुरमुरे मिळून जातील। हे मुरमुरे नेहमीच्या मुरमुऱ्यापेक्षा थोडे वेगळे असतात, थोडे फुगलेले आणि आकाराने लहान असतात। तर आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे हे मुरमुरे पॅकिंगचे घेतले तरी देखील नरम आहेत, चांगले कुरकुरीत नाही आहेत। तर त्यासाठी आपल्याला हे भाजून घ्यावे लागणार। तुम्ही ऊन देखील देऊन घेऊ शकता। तर सुरुवातीला हे मुरमुरे जे आहेत आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, चांगले निसून घ्यायचे आहेत। त्यामध्ये काही घाण असेल तर काढून टाकायची आहे। तर मुरमुऱ्यामध्ये तांदळाची पिठी असते, त्यामुळे ते चाळून घ्यायचे। स्वच्छ करून घेतलेले मुरमुरे आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। इथे गॅसवर मी मोठी कढई ठेवलेली आहे। कढई नेहमी असं काही भाजायचं असेल तर जड बुडाची वापरावी, जेणेकरून आपला पदार्थ खाली लागत नाही, जळत नाही। तर आता हे मुरमुरे मंद आचेवर चांगले खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेत आहे। तर बघू शकता 5 ते 6 मिनिटं लागले। बघू शकता मुरमुरे अशा हाताने चोळून बघायचे, त्याचा चुरा झाला की समजायचं की आपले मुरमुरे छान भाजले गेलेले आहेत, किंवा खाऊन बघू शकता। तर अशाच पद्धतीने 2 वेळा करून मी मुरमुरे भाजून घेतले। आता इथे आपल्याला एक सिक्रेट मसाला करायचा आहे। त्यासाठी मी 1 टीस्पून धणे, 1 टीस्पून जिरे आणि 1 टीस्पून बडीशेप घेतलेली आहे। आता ही कढई चांगली गरम आहे, या कढईमध्ये हे हलकसं आपण भाजून घेऊयात। तर मार्केटमध्ये जशी भडंग मिळते तर आपण तशाच पद्धतीचा आपला हा मसाला तयार करणार आहोत, त्यामुळे आपली भडंग अप्रतिम चवीची तयार होणार आहे। तर आता सगळं साहित्य छान भाजून घेतले, ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते। इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी लाल तिखट दळून घेतलेला आहे। तर अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट आणि 2 टीस्पून काश्मीरी लाल तिखट मी इथे घातलेला आहे। 1 टीस्पून आमचूर पावडर, पाव टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे। अशा पद्धतीने मसाल्यामध्ये मीठ घातलं की आपला मसाला तेलामध्ये परतताना ठसका उठत नाही। तर मस्त असा बारीक मसाला दळून घेतलेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे। मसाला तयार झाला, आता हा झाकून ठेवूयात आणि बघूया पुढची प्रोसेस। तर भडंग करायची म्हटलं की त्यामध्ये लसूण हवा असतो। तर इथे मी 20 ते 25 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत। ते आपल्याला ठेचून घ्यायचे आहेत, म्हणजे एका पाकळीची 2 पाकळ्या करायच्या नाहीये, पण एक पाकळीला मस्त चिऱ्या गेल्या पाहिजे, ती पाकळी चांगली दबल्या गेली पाहिजे, जेणेकरून ती तेलामध्ये तळताना त्यातलं पाणी जे आहे, त्यातलं मॉइश्चर जे आहे पूर्णपणे संपून गेलं पाहिजे आणि आपला लसूण छान कुरकुरीत तळला गेला पाहिजे। त्यासाठी ही प्रोसेस करायची आहे। बघू शकता अशा पद्धतीने लसूण ठेचला गेला पाहिजे। आता चिवडा करायला घेऊयात। त्यासाठी कढई गरम करून घेतली। कढईमध्ये घालूया पाव वाटी, पाव कप एवढं तेल। वजनी प्रमाणामध्ये 50 ते 60 ग्रॅम तेल आहे। तर तेल चांगलं गरम करायचं। त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून यामध्ये 1 वाटी शेंगदाणे घालायचे। शेंगदाणे जे आहेत मस्त मोठे मोठे गोल आकाराचे निवडायचे। भडंगसाठी असेच शेंगदाणे वापरायचे। तर वजनी प्रमाणामध्ये बरोबर हे शेंगदाणे 100 ग्रॅम आहेत। तर आता हे शेंगदाणे चांगली साल तडकेपर्यंत, चांगला शेंगदाणा फुटेपर्यंत आपल्याला खमंग असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। तर चिवडा कुठलाही असू द्यात, तो चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहण्यासाठी तुम्ही त्या चिवड्यामध्ये जे काही साहित्य तळून टाकतात ते साहित्य चांगलं कुरकुरीतपणे तळल्या गेलं पाहिजे, तेव्हाच तो चिवडा जास्त काळ कुरकुरीत राहतो, अजिबात नरम पडत नाही। तर बघू शकता 4 ते 5 मिनिटं लागले। मध्यम आचेवर शेंगदाणे मस्त असे खमंग तळून घेतलेले आहेत। जास्त पण लाल रंगावर तळायचे नाही, नाहीतर मग ते थोडे कडवट लागतात। शेंगदाणे तळून झाले। आता याच तेलामध्ये आपल्याला 1 वाटी कढीपत्ता तळून घ्यायचा आहे। साधारण हे 50 ते 60 कढीपत्त्याची पानं असतील। तर कढीपत्ता मी आदल्या दिवशी स्वच्छ धुवून फॅन खाली सुकवून घेतलेला आहे, त्यामुळे तो तेलामध्ये अजिबात तडतड वगैरे उडत नाही आणि तेल आपल्या अंगावर वगैरे उडत नाही। तर ही काळजी घ्यावी। हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, काही साहित्य तुम्हाला चिवड्यामध्ये टाकायचं असेल तर ते 1-2 दिवस आधी स्वच्छ धुवून धावून फॅन खाली सुकवून घ्या, म्हणजे वेळ वाचतो आणि पदार्थही लवकर तळला जातो। तर बघू शकता कढीपत्ता देखील छान तळून झालेला आहे, मस्त कुरकुरीत झालेला आहे। आता हा काढून घेऊया। आपण जर हे सगळं साहित्य मसाल्यामध्ये एकत्र तळलं की मसाला या सगळ्या साहित्यालाच लागून जातो आणि भडंगला चांगला कलर येत नाही। त्यामुळे आपण हे सगळं साहित्य वेगवेगळं तळून घेत आहोत। आता मी इथे लसूण तळून घेत आहे। सगळ्यात महत्त्वाचा चिवडा नरम होण्याचं जे कारण असतं ते म्हणजे लसूण। तर इथे आपल्याला लसूण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे। लसूण छान कुरकुरीत तळण्यासाठी आणि त्याचा स्वाद वाढण्यासाठी लसूण तळताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे लसूण छान कुरकुरीत तळला जातो आणि छान रुचकर देखील लागतो। तर आता हा लसूण छान तांबूस रंगावर आपल्याला तळून घ्यायचा आहे। बघू शकता मस्त मध्यम आचेवर लसूण मी
मस्त तांबूस रंगावर तळून घेतला. आता काढून घेऊयात. आता गॅसची फ्लेम कमी आचेवर करून आपल्याला फुटाणे डाळ तळून घ्यायची आहे. तर फुटाणे डाळ आधीच भाजलेली असते, त्यामुळे ती तळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तरी देखील छान सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघू शकता डाळ्या देखील छान तळून घेतलेल्या आहेत, त्या काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण आणि फुटाणे डाळ आपण तळून घेतली. आता हे एका साईडला ठेवून देऊया आणि बघूया पुढची प्रोसेस. मस्त सुरेख रंगावर सगळं काही मी तळून घेतलेलं आहे, बघू शकता. आता इथे मी गॅस बंद केलाय. हवं तर या स्टेजला तुम्ही गॅस कमी करून यामध्ये 1 टीस्पून जिरं आणि 1 टीस्पून मोहरी घालू शकता, जे की मी घातलेलं नाहीये. मी नसते घालत, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता. आता यामध्ये आपण तयार केलेला जो सिक्रेट मसाला आहे तो घालायचा आहे. इथे मी गॅस बंद केलाय कारण तेल खूप गरम आहे, त्याचबरोबर कढई देखील गरम आहे. त्यामुळे आपल्याला इथे गॅस बंद करून मसाला घालायचा आहे आणि मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता मसाल्याला मस्त रंग आलाय आणि घरामध्ये मस्त सुगंध सुटतो आहे. तर इथे मी मसाला करताना त्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे अजिबात घरामध्ये ठसका वगैरे झालेला नाहीये. आता मसाला छान परतला गेला की यामध्ये भाजून घेतलेले मुरमुरे घालायचे आहेत. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला खाली लागला नाही पाहिजे आणि आपल्या मुरमुऱ्याला देखील छान रंग आला पाहिजे. तर हलकंसं मिक्स केल्यानंतर आता हे तळून घेतलेलं सगळं साहित्य यामध्ये घालायचं आहे. तर अशा पद्धतीने काय होतं, मसाला व्यवस्थित मुरमुऱ्याला लागतो. या उलट या साहित्यावर जर आपण तळलेला मसाला घातला की सगळा मसाला कढीपत्त्याला, डाळ्याला किंवा लसणाच्याच मध्ये जाऊन बसतो, मुरमुऱ्याला लागत नाही. अशा वेळी मग मुरमुरे आपले चांगले लाल रंगावर दिसत नाहीत. आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतल्यावर यामध्ये आपल्याला मीठ घालायचंय. तर मीठ आपण आधी पण घातलेलं आहे, ते लक्षात ठेवून घालायचं. इथे मी 1 टीस्पून मीठ घातलंय. त्यानंतर 1 टेबलस्पून इथे पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखरेचं प्रमाण मात्र तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. इथे आपण आमचूर पावडर आणि पिठी साखर वापरलेली आहे. तर तुम्हाला गोडाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर पिठी साखर जास्त टाका, किंवा आंबट प्रमाण जास्त आवडत असेल तर आमचूर पावडर जास्त टाकू शकता. पण मी इथे जे प्रमाण दिलेलं आहे ते अगदी करेक्ट आहे. तर बघू शकता सगळं साहित्य आपलं छान कुरकुरीत भाजून तयार झालं. आता हा मसाला आपण झाऱ्याने व्यवस्थित मिक्स केला, तरी देखील याला अजून छान रंग येण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातावर असं हलकासा चोळून घ्यायचा. तर आपल्याला जे मुरमुरे आहेत ते अजिबात त्याचा चुरा करायचा नाहीये. फक्त आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित मुरमुऱ्यावर आणि इतर सगळ्या साहित्यावर कोट झाला पाहिजे, त्यासाठी ही प्रोसेस करायची. तर बघू शकता 1-2 मिनिटं ही प्रोसेस केल्यानंतर मस्त कोल्हापुरी भडंग चिवडा इथे आपला तयार झालेला आहे. दिसायला जेवढा सुंदर दिसतो आहे ना, खाण्यास तेवढाच अप्रतिम झालेला आहे. इथे मी बरोबर 200 ग्रॅम मुरमुऱ्याचा हा भडंग चिवडा केलेला आहे. सगळा चिवडा तयार झाल्यानंतर 450 ग्रॅम भरलेला आहे. तुम्हाला जर 1 किलो भडंग चिवडा करायचा असेल तर त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर बघू शकता आपल्या भडंग चिवड्याला किती सुंदर रंग आलेला आहे. आपण जो सिक्रेट मसाला बनवलेला आहे त्यामुळे तर अगदी मार्केटपेक्षा जास्त चांगल्या चवीचा आपला हा चिवडा तयार झालेला आहे. सगळं प्रमाण जे आहे अगदी परफेक्टरित्या मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचा हा चिवडा अप्रतिम चवीचा तयार होईल. तर चिवडा पूर्णपणे थंड झाला की एखाद्या डब्यामध्ये खाली बटर पेपर किंवा पांढरा कागद ठेवा. त्यानंतर त्यावर चिवडा ठेवून वरती पण बटर पेपर किंवा पांढरा कागद ठेवून हा चिवडा ठेवा, म्हणजे छान कुरकुरीत राहतो. ओलाव्यापासून दूर ठेवा. यामध्ये कुठलाही चमचा वगैरे टाकताना तो ओला नसला पाहिजे याची काळजी घ्या. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे अगदी तुमचा भडंग चिवडा 1 नंबर तयार होईल. तर हा कोल्हापुरी भडंग चिवडा सर्व करताना बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, शेव आणि लिंबू देऊन सर्व करायचा. म्हणजे हे सगळं टाकून हा चिवडा खाल्ला की चवीला अप्रतिम लागतो. तर आजपासून दिवाळीला होत आहे सुरुवात. तर या दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सगळ्यांसाठी आनंददायी, सुखदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपले शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.